नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आपण आज आलो आहोत वेरळ या गावी, म्हणजेच माझ्या सासूरवाडीला. तर सुरेखाला आज तिच्या ग्रामदेवतेची ओटी भरायची आहे. तर चला, पहिल्यांदा आपण आपल्या सातेरी देवी ग्रामदेवतेची ओटी भरून घेऊया. मंडळी, इथे सुरेखा श्रीदेवी सातेरीची ओटी भरत आहे. ओटी भरून झाल्यानंतर आम्ही देवीला लगेच गाराणं घालणार आहोत. तर बघा मंडळी, कोकणामध्ये कशा प्रकारे देवीला गाराणं घातलं जातं ते. बाबा देवा समर्था तू आज 12-5 पूर्वेकडचा पूर्व संबंध 12चो आकार 12चो मेळेकारी 12चो पूर्वज मेळेकार रवळनाथ चवाटो जय नाकार विटला दे तो चाळो तांबार चाळो तांबा चाळो मार थळ गांगो ओढदे गांगो गारुडी गांगो चाळो असो असा जो कोण तू वाचना तो अंधार म्हणा असत राज सत्यचो अधिकारी पूर्व सत्यचो अधिकारी राज सत्य पूर्व सत्यचो देवचा मांडाचो भूमीचो आणि नीतीचो अधिकारी. अरे ज्याने कोणी न्याय नीती धर्म पकडून न्याय निवडो केलो माडलीच्या चतुर्सीमेत वास्तव्य परंतु 84 खेड्याकडे लक्ष लावून असणारी तुझी 12ची नीत आणि नीतीचो देवता अशी तो एकंदरीत 12 पदाची मर्यादा 8-5-12चो अधिकारी आणि तुझो तो सीमेचो चाळो रखवालीचो अधिकारी तांबार चाळो ज्या चाळ्याने आजपर्यंत खोटा मर्यादिक लावणारो खऱ्या खोटाचा न्याय करणारो असाध्य गोष्ट साध्य करून स्वतःची कीर्ती देश परदेशापर्यंत पोहोचवणारो तुझो रखवालीचो अधिकारी तुझ्या उपमाने पुढे चालणारो आणि तुझ्या 12 पदाच्या प्रत्येक शब्द जमेक धरून त्याप्रमाणे कामकाजा करून स्वतःची कीर्ती करणारो सीमेचो चाळो तुझो रखवालीचो अधिकारी तांबार चाळो अशी तू एकंदरीत 12 पदाची मर्यादा. तर देवा म्हणता दिनेश शिवराम पराब निवेकर हा तुझो वस असा आणि त्यांची बहीण तर सुरेखा हा तुझ्याच वेळीचा फळ असा. आज काय म्हटलं साळेल नागरभाटच्या ठिकाणी साळेलच्या ठिकाणी आज तावडेच्या ठिकाणी गावडेच्या घराण्यात नांदा असा हा तुझ्याच वेळीचा फळ असा फळाक फळ धरलेली असत. पुढे आजपर्यंत त्याच्या कुटुंबाची राखण रखवाली ठेवलं त्याबद्दल तुझी रखवालीची कुटुंबातर्फे रखवालीची ओटी भरलेली असा. ओटीचा जो अधिकारी 12ची पूर्वी ग्रामदेवता कुलदेवता माऊली सातेरी माता 12ची पूर्वी तुझी जी काही लेकरांनी तुझ्या ओटी भरलेली असा ती मान्य करून घे. त्यांच्या कुटुंबात सुखपती मिळून देण्यात किंवा सामील राहायचा. पुढे नांगरबाट साळेल नांगरबाटच्या चतुर्सीमेत जो कोण 12 पदाची मर्यादा गिरोबा आणि 12 पदाची मर्यादा त्याने तुझा यागणित असा आणि पुढे यागणित राहून तिथल्या चाळ्याची आणि तुझ्या चाळ्याची सांगड बसान या लेकराचे आज त्याच्या पाठीमागे राहला राखण राखोली ठेवला तुझ्याच वेलीचा फळ असा त्या भूमीत नांदता असा. नोकरी धंद्या प्रितर त्या देश परदेशात असता पण तुझी लेकरा असं तुझीच वंशवेल असा. आजपर्यंत तो सांभाळ केलंस राखण राखोळी दिलं तशीच राखण राखोळी देवती. त्याच्या कुटुंबाच्या मागे काहीतरी खोटाने टाकून वादी दुश्मनाने शेजाऱ्या पाजाने काय केलं असेल तर बाजू घटवून त्याचा मार्ग मोकळो करून आज त्याच्या कुटुंबात सुखपती मिळून द्यायला किंवा सामील राहायचा. पुढे लेकराबाळा भार बुजुरा असत नोकरी धंदो करता असत नोकरी धंद्यात त्याच्या यश द्यावचा कुटुंबामध्ये असलेल्या सगळ्यांचा एक विचार घडून त्यांच्या बोलण्या चालण्याकडे करण्या कर्तृत्वाकडे धंद्या व्यवहाराकडे नोकरी धंद्याकडे मुलाबाळांच्या शिक्षणाकडे आजपर्यंत तू सामील राहिलं आणि या लेकराचं माहेरवासीन म्हणून त्याच्या कुटुंबाची राखण राखोली ठेवलं.
तसंच त्याच्या मुलाचं मावळेवस म्हणून त्याच्या पाठीमागे रवान. आजपर्यंत जी काय तुझी सेवाचाकरीता करत इथे आल्यानंतर करता असा ती करून घ्यायची, असलेल्यांका सुखी ठेवायचा. ही कुटुंबातल्या प्रत्येकाची इच्छा आकांक्षा परिपूर्ण करून त्यांच्या पाठीमागे छायाछत्र कायम धरूचा आणि राखण राखोली कायम ठेव. तुझ्या चाळ्याची राखण राखोली त्याने काल दिलेली असा आणि तुझी जी काय मायमावली ओटी भरायची होती ती ओटी भरलेली असा मान्य करून घे. त्याच्यात काय चूक भूल झाली तर चूक मागलाच कर. तुझी लेकरं असं, तुझी वंशवेल असा, आज लेकरा बाळांचं सांभाळ केलंस, आपल्या वंशवेलीचं रक्षण केलंस, राखण राखोली दिलास, तशीच राखण राखोली कायम ठेवची आणि साधा शब्दात पवान बरं करून घ्या देवता महाराज. मंडळी आता आपण आलो आहोत श्री देव गांगेश्वर मंदिर वेरळ. तिथूनच थोड्याशा अंतरावरती आहे हे मंदिर. खूप छान मंदिर आहे, आजूबाजूचा परिसर पण खूप छान आहे. तर बघा मंडळी, तुम्ही पण बघून घ्या. स्वामींचे फोटो बघू. इथे इथे